जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना। जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा बळ पहावेना। सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ, मरणाची झळ साहवेना। जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा बळ पहावेना। तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना। विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना। जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा बळ पहावेना। ऐसे लाभो भान देगा देवा दान, चरणात ध्यान राहू देगा। अमृताची वेळ अमृताचा कुंभ, भक्तीचा मृदुंग वाजू देगा। विठू तुझ्या दारी भेटला श्रीरंग, मन झाले दंग माऊलीचे। घडो तुझी प्रीत वाढो तुझा संग, जीवनाचा रंग पाहू देगा।
मी तुषार तुकाराम बेंडल, परेरावाडी, साकीनाका इथे आम्ही राहतो आणि गेली 27 वर्ष झाली आज आम्ही गणेशाची प्रतिष्ठापना घरी करत आहोत. यंदा आमचे 27वे वर्ष असून आम्ही दरवर्षी लालबागच्या राजाची प्रतिकृती घरामध्ये आम्ही आणतो आणि तिची खूप मनोभावे आणि आनंदाने आम्ही तिची सेवा करून आज आमच्या म्हणजे खूप इच्छा मनोकामना त्याने आम्हाला पूर्ण केलेल्या आहेत. आणि यंदा आम्ही विठ्ठलाच्या प्रतिकृतीचा देखावा इको फ्रेंडलीमध्ये आम्ही त्या स्वरूपामध्ये आम्ही आज मांडलेला आहे. तो देखील आम्ही घरामध्ये माझी मिसेस पल्लवी तुषार बेंडल आणि ही माझी बहीण आहे छोटी रोहिणी प्रीतम शिंदे, त्या दोघींनी मिळून घरामध्ये प्रतिकृतीचा देखावा केलेला आहे विठ्ठलाच्या. आणि सर्व म्हणजे बहुतेक आम्ही जास्त करून भर इको फ्रेंडली देखावा याच्यावरती दिलेला आहे. आणि सगळ्यांना म्हणजे मनापासून गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो आणि गणपती बाप्पा मोरया. नमस्कार, माझं नाव पल्लवी तुषार बेंडल. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमच्या गणराजांचं आगमन मोठ्या जल्लोषात आम्ही साजरं केलेलं आहे. तर यावर्षी आमची थीम होती ती म्हणजे इको फ्रेंडली डेकोरेशन. आणि हे डेकोरेशन करताना एवढी मजा आली आम्हाला की एका आठवड्यामध्ये ते आम्ही डेकोरेशन उभं केलंय. आणि ह्या डेकोरेशनच्या मागे आमच्या पूर्ण फॅमिलीचा हात आहे. ते म्हणजे माझे सासरे, माझी नणंद, माझे दीर, माझे मिस्टर आणि माझ्या नंदेच्या 2 मुली. आम्ही एवढ्या छान पद्धतीने हे डेकोरेशन साजरं केलंय. ते म्हणजे विठ्ठलाचा देखावा. विठ्ठलाचा देखावा करताना एवढी मजा येत होती आम्हाला. जेव्हा मी ते डेकोरेशन करत होती तर माझ्या अंतर्मनातून मी ती प्रत्येक गोष्ट म्हणजे साकारत होती. आणि कलर काम करताना ऍक्च्युली ग्लासांना जेव्हा ग्लास आम्हाला लागत होती ती ग्लास म्हणजे 550 ग्लास आम्ही त्या डेकोरेशनसाठी यूज केलेले आहेत. आणि प्रत्येक गोष्ट कलर मारताना पण आम्ही ध्यान देत होतो. प्रत्येक गोष्टीत आम्ही त्या हे करताना हे काळजी घेत होतो की आम्ही कसं हे करणार आहोत आणि कशी ती डेकोरेशनची पद्धत आम्हाला तिथे साकारायची आहे. ती प्रत्येक गोष्ट आम्ही ती तिथे उभी केली आहे. आणि जेव्हा हे फिश आम्ही जेव्हा जमा म्हणजे आकारत होते मी, तेव्हा प्रत्येक वेळेस मला असं वाटत होतं चुकतंय की काय होतंय. परंतु जेव्हा प्रत्यक्षात आम्ही हे डेकोरेशन उभं केल्यानंतर जे समोरच्या व्यक्तीला जेव्हा आवडलं तेव्हा एवढं छान वाटलं की मी एवढं म्हणजे आम्ही सर्वांनी एवढं छान पद्धतीने डेकोरेशन इको फ्रेंडली घरी करू शकतो. खरंच मनापासून मी सगळ्या प्रत्येक माणसाचे आभार मानते. आणि मी माझे स्वतःला पण एवढं हे समजते की आपण एक घरामध्ये एवढ्या छान पद्धतीने डेकोरेशन करू शकतो. आणि मी प्रत्येकालाही सांगू शकते आपण जेव्हा वेगवेगळ्या दुकानामधून किंवा याच्यातून डेकोरेशन आणतो त्याच्यात जेवढी मजा नसते तेवढी आपण ह्या घरामध्ये करणाऱ्या डेकोरेशन मध्ये खूप मजा येते. आणि रात्रंरात्र जागणं आणि प्रत्येक जेव्हा जी मजा आपण साकारत असतो ना तेव्हा खूपच म्हणजे वेगळं फील असतं. आणि मला तर खूप मजा आली, माझ्या घरच्यांना खूप मजा आली, माझ्या नंदेने पण खूप एन्जॉय केले. आम्ही जॉबवरून येऊन पण आम्ही प्रत्येक गोष्ट अगदी छान पद्धतीने न चिडचिड करताना कुठल्या गोष्टी आणि एवढा आनंद व्यक्त करत होतो ना की खूपच मजा आली. म्हणजे अक्षरशः आम्ही त्या जॉबवरून आल्यानंतर जो उत्साह वाटायचा आम्हाला की नाही बाबा आज बाप्पाचं डेकोरेशन करायचं आहे आम्हाला, तेव्हा तर एवढं मी एन्जॉय केलंय ना प्रत्येक गोष्ट की नाही बाबा हे आता ही गोष्ट आता ही व्यवस्थित केली पाहिजे, नाही हे इथे व्यवस्थित सेट केलं पाहिजे. एवढं छान पद्धतीने आम्ही हे डेकोरेशन केलेलं आहे. आणि माझे मिस्टर पण खूप हौशीने आणि ह्याच्याने खूप त्यांनी आम्हाला हेल्प केली आहे. कुठली गोष्ट लागली किंवा काय लागतंय किंवा काय नाही लागत माझ्या सासरे आणि माझ्या मिस्टरांनी खूप हेल्प केलेली आहे. आणि नंदेने पण तेवढीच केलेली आहे. आणि खरंच एवढ्या छान पद्धतीने डेकोरेशन आम्ही साजरं केलंय ते म्हणजे आमच्या बाप्पाच्या आशीर्वादाने आणि आमच्या बाप्पाचा तेवढाच त्याच्यामध्ये सहभाग आहे. एवढंच मी मनापासून बोलते इथे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.